नमस्कार मित्रांनो, वेलकम बॅक इन द वर्ल्ड ऑफ आयुर्वेदा मराठी. आज या व्हिडिओमध्ये क्रिया शरीर सगळं काही, पेपर वनचं सगळं काही, अभ्यास कसा करायचा आहे, ब्ल्यूप्रिंट कशी रीड करायची, ब्ल्यूप्रिंट कशी आहे, मार्क डिस्ट्रीब्युशन कशी आहे, कशावरती एलक्यू येतात, कशावरती एसीक्यू येतात, मस्ट टू नोचे क्वेश्चन कोणते, डिझायर टू नोचे कोणते, नाईस टू नोचे कोणते, कोणत्या क्वेश्चनचा अभ्यास करायचा आहे, नेमकी सिलेबस कॉपी रीड कशी करायची आहे, हेच प्रश्न आपल्या मनामध्ये आणखी असतात. हे सर्व काही या व्हिडिओमध्ये सिम्प्लिफाईड होणार आहे. म्हणजे या व्हिडिओच्या बाहेर तुम्हाला पेपर 1 साठी जायची गरजच पडणार नाहीये. काय अभ्यास करायचा आहे, कोणते पॉइंट्स वाचायचे आहे, सर्व काही लिस्ट तुम्हाला इथे मिळणार आहे. त्याचं प्रॉपर अनालिसिस सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता पाहायचा आहे. जर तुम्हाला स्पीड जास्त हवी असेल तर थोडीशी 1.25 किंवा 1.5 करून पाहू शकता. परंतु व्हिडिओ स्किप करू नका. प्रत्येक गोष्ट तुमच्या महत्त्वाची आहे. आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये जे जे पॉइंट्स महत्त्वाचे वाटतात त्याचा स्क्रीनशॉट काढायचा. त्याचा स्क्रीनशॉट काढल्यानंतर त्याचा एक पीडीएफ बनवायचा आणि तो तुम्ही झेरॉक्स करू शकता आणि तुमच्या अभ्यासाच्या जे काही तुमचं दररोजचा असेल तिथे लावू शकता. म्हणजे त्याच हिशोबाने तुमचा या पेपर 1चा अभ्यास होऊन जाईल. ठीक आहे. परंतु पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतरच ह्या सगळ्या गोष्टी करा. कारण व्हिडिओ न पाहता जर तुम्ही आधं-अधुरं ज्ञान घेऊन जाल तर मात्र तुम्हाला काही मिसअंडरस्टँडिंग होऊ शकतात. त्या होऊ नये म्हणून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याशिवाय कोणीही स्क्रीनशॉट काढायचा नाहीये. ठीक आहे. मी तुम्हाला प्रॉपर वेळ देईल त्या वेळेमध्ये स्क्रीनशॉट काढा. पुन्हा पुढचं एक्सप्लेन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढा. म्हणजे पूर्ण तुमच्याकडे लिस्ट तयार होईल. प्रत्येक टॉपिकचं काय वाचायचंय, चॅप्टर वाईज स्ट्रॅटेजी तुमच्या पुढे देत आहे. आता सर्वात पहिले चॅप्टर चालू करण्याच्या आधी आपण ब्ल्यूप्रिंट समजून घ्यायची. ही ब्ल्यूप्रिंट नेमकी काय आहे, कोणत्या सिक्वेन्सने आणि ब्ल्यूप्रिंट असते काय सगळ्यात पहिले. ब्ल्यूप्रिंट ब्ल्यूप्रिंट म्हणजे काय, युनिव्हर्सिटीने आपल्याला सिलेबस कॉपीमध्ये पहिलेच दिले की पहिला क्वेश्चन हा कोणत्या चॅप्टर मधून येणार आहे, दुसरा क्वेश्चन हा कोणत्या चॅप्टर्स मधून येणार आहे, तिसरा क्वेश्चन हा कोणत्या चॅप्टर्स मधून येणार आहे. हे पूर्ण तुम्हाला 8 एसीक्यू आणि 4 एलक्यू त्याचबरोबर एमसीक्यूचा सुद्धा तुम्हाला पूर्ण एक पॅटर्न दिलेला असतो. त्याच पॅटर्न नुसार पेपर ऑलमोस्ट निघत असतो. ते काय आहे, त्याला म्हणायचं ब्ल्यू प्रिंट. हे ब्ल्यू प्रिंटच आज आपल्याला समजून घ्यायचे. सर्वात प्रथम चालू करूया एसएक्यू पासून. एसएक्यू म्हणजे काय, शॉर्ट आन्सर क्वेश्चन, जे की 5 मार्कासाठी 8 क्वेश्चन तुम्हाला विचारले जाणार आहेत. बघा, पहिला एसएक्यू कोणत्या चॅप्टरवरून येणार, शरीर चॅप्टर, प्रिन्सिपल्स ऑफ क्रिया शरीर चॅप्टर, त्याचबरोबर त्रिदोष, या 3 चॅप्टर मधूनच तुम्हाला पहिला एसएक्यू दिसणार. एकदम बेसिक क्वेश्चन, इंट्रोडक्टरी क्वेश्चन तुम्हाला असणार आहे. कारण पहिले 3 चॅप्टरच इंट्रोडक्टरी आहेत, त्यामधून तुम्हाला काही विचारलं जाऊ शकतं. यामध्ये काय अभ्यास करायचा आहे या व्हिडिओमध्ये पाहायचंय. या तिन्ही चॅप्टर मध्ये आपल्याला कोणकोणते पॉइंट्स वाचायचे आहेत, युनिव्हर्सिटीने काय अपेक्षा केली आपल्याकडून की काय वाचायला पाहिजे, हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर दुसरा एसक्यू, वात पित्त कफ या 3 दोषांमधून तुम्हाला दुसरा एसक्यू मिळणार आहे. मग तो काही असू शकतो, वाताचे प्रकार असू शकतो, पित्ताचे प्रकार असू शकतो, कफाचे प्रकार असू शकतो. वाताचं स्थान असू शकतं, पित्ताचं स्थान असू शकतं, कफाचं स्थान असू शकतं, किंवा वाताचं कार्य, पित्ताचं कार्य, कफाचं कार्य, काही जे एसक्यूच्या फॉर्मॅटमध्ये फिट होईल असं काहीही याच्यातलं येऊ शकतं. याच्यामध्ये काय काय युनिव्हर्सिटीने आपल्याला दिले ते सुद्धा मी तुम्हाला सांगेल. तिसरा एसक्यू कोणावर येणार आहे, तिसरा एसक्यू दोष वृद्धी आणि क्षय, जे वात पित्त कफ आहेत या सर्वांचे दोष क्षय वृद्धीचे श्लोक आपल्याला पाठ असले पाहिजेत. कारण त्याच्यासाठी सेपरेट एक एसक्यू फिक्स ठेवलेला आहे. हे 6 श्लोक तुम्हाला पाठ करायचे म्हणजे करायचेच. 3 दोषांची क्षय आणि वृद्धी असे 6 श्लोक तुम्हाला पाठ करायचे आहेत. कारण तुम्हाला पेपरमध्ये 2 लिहायचे म्हणजे लिहायचेच आहेत. कन्फर्म तिन्हीपैकी कोणत्याही एका दोषाची क्षय वृद्धी तुम्हाला विचारली जाणार आहे. त्याचा श्लोक त्याच्या अर्थासहित व्यवस्थित करायचा आणि क्षय वृद्धी मधल्या प्रत्येक श्लोकामधल्या प्रत्येक शब्दाचा अर्थ तुम्हाला माहित असला पाहिजे. श्लोक लिहायचा आणि प्रत्येक जो काही वर्ड आहे श्लोकामधला तो एक्सप्लेन करायचा. तेव्हा तुम्हाला परफेक्ट फुल मार्क्स या क्वेश्चनला मिळतील. त्यानंतर चौथा एसक्यू, प्रकृती आणि आहार या दोन्हीपैकी एकावर येऊ शकतो म्हणजे दोघांपैकी एकावरच येणार आहे, अकॉर्डिंग टू ब्ल्यू प्रिंट गिवन बाय द एनसीएझम दिल्ली. ठीक आहे. प्रकृती आणि आहार, आतापर्यंत अनालिसिस पाहायला गेलो प्रकृतीवर जास्त प्रमाणात एलक्यू आलेत आणि आहारवरती एसक्यू. परंतु लास्ट टाइमचा पेपर पाहायला गेलो आहारवरती एलक्यू आलेला होता, ज्याचा होता आहार विधी विशेष आयतने आपल्याला विचारले होते, अष्टविध विशेष आयतने. प्रकृती आणि आहार याच्यामध्ये काय अभ्यास करायचा हे सुद्धा सांगतो. प्रकृती म्हणजे काय, प्रकृतीमध्ये आपल्याला देह प्रकृती त्याचबरोबर मानस प्रकृतीचा अभ्यास करायचा आहे. वात पित्त कफ हे सुद्धा प्रकृती आहेत, त्याचबरोबर मानस प्रकृती, पंचभौतिक प्रकृती या सर्व काही याच्यामध्ये येतात, जात्यादी प्रकृती. त्याच्यानंतर पाचवा क्वेश्चन कशावरून येतो, अग्नी किंवा आहार पाक. अग्नी किंवा आहार पाक याच्यावरून विचारला जातो. आहार पाकामध्ये ज्या अवस्था पाकाच्या 3 अवस्था आहेत त्याच्यावरती सर्वात जास्त क्वेश्चन विचारला जातो. त्याचबरोबर अग्नी आहे, यामध्येही काय काय अभ्यास करायचा आहे, चॅप्टर वाईज आपल्याला पाहायचं आहे. त्यानंतर मॉडर्न मध्ये बघा होमिओस्टॅसिस आणि
त्याचबरोबर रेस्पिरेटरी सिस्टम, या दोघांपैकी आपल्याला चॅप्टर मध्ये पाहायला मिळणार आहे. होमोस्टॅसिस आणि रेस्पिरेशन, याच्यामध्ये आणखी एक चॅप्टर आहे, मी तुम्हाला सांगतो. होमोस्टॅसिस, रेस्पिरेशन आणि आपल्याला GIT वरती फिक्स आपल्याला एसक्यू पाहायला मिळणार आहे. 6वा एसक्यू कशा पाहायला भेटला आपला? होमोस्टॅसिस आणि रेस्पिरेशन. आणि 7वा आपल्याला GIT वरती फिक्स पाहायला भेटत आहे. त्याच्यानंतर 8वा नर्वस सिस्टम आणि एंडोक्राइन सिस्टम, या दोन्हीपैकी एकावर येणार आहे. GIT वरती फिक्स एसक्यू एवढं कळालं. मग या GIT वरचे सगळे पॉईंट असे काढायचे ज्याच्यावरती एसक्यू येऊ शकतात. मी तुम्हाला काढून दिलेले होतं. हे सगळे पॉईंट ज्याच्यावरती क्वेश्चन येऊ शकतात, युनिव्हर्सिटीने विचारले, त्याच मधून आपल्याला येणार आहेत. त्याच्यामुळे GITचा फिक्स अभ्यास करायचा, एसक्यू फिक्स आहे. होमोस्टॅसिस आणि रेस्पिरेशन दोन्हीपैकी एकावर येणार. ठीक आहे. त्याच्यानंतर नर्वस सिस्टम आणि एंडोक्राइन, नर्वस सिस्टम वरती एक एसक्यू येऊ शकतो किंवा एंडोक्राइन सिस्टम, दोन्हीपैकी एकावर येणार आहे. त्यानंतर इलिक्यू कडे पाहायला गेलं, इलिक्यू कडे वात, पित्त, कफ या तिन्ही दोषापैकी कोणावरही येऊ शकतो. अभ्यास करताना कधीच असं इम्पॉर्टंट म्हणून करायचं नाही की वात इम्पॉर्टंट का पित्त का कफ. वात, पित्त, कफ क्रिया शरीर घेतलं की हे तीन सर्वात परफेक्ट करायचे, कारण याच्यावरती फिक्स एलिक्यू आहे. याच्यावरतीच आपल्याला एसक्यू सुद्धा पाहायला मिळणार आहे. 2, एक क्षयवृद्धीचा, त्याचबरोबर एक कोणताही त्याच्यामधला प्रकाराचा पडू शकतो. अशा प्रकारे एक एलिक्यू आणि 2 एसक्यू त्यामधून फिक्स असल्यामुळे आपल्याला याच्याकडे हलगर्जीपणा किंवा इग्नोर करून चालणार नाही. सर्वात जास्त फोकस वात, पित्त, कफ, तोंडपाठ असले पाहिजे सर्व काही त्याच्यातले श्लोकांसहित. त्यानंतर प्रकृती, आहार, अग्नी, आहार, प्रकृती, आहार, अग्नी आणि आहारपाक या 4 चॅप्टर मधून आपल्याला दुसरा एलिक्यू येऊ शकतो. प्रकृतीवरती येऊ शकतो, जो की मोस्ट टाइम आपल्याला पाहायला मिळालाय. वात प्रकृती सांगा, त्याचे गुण सांगा, पित्त प्रकृती, कफ प्रकृती, मानस प्रकृती, त्याचबरोबर भौतिक प्रकृती अशा प्रकारचे येऊ शकतात. किंवा आहारवरती आलेला आहे, अष्टविध विशेष आयतने, आहार आयतने सांगितलेले आहेत. त्याचबरोबर आहाराचे रूल सुद्धा आहेत काही कंझ्युम करण्याचे. अग्नीविषयी, अग्नीचं क्लासिफिकेशन, आहार पाक आहेत 3, त्याच्याविषयी येऊ शकतो. त्याच्यानंतर होमिओस्टॅसिस, रेस्पिरेटरी सिस्टम आणि GIT या तिन्हीपैकी कशावर तरी एकावर एलिक्यू येणार. ठीक आहे. सर म्हणाल तुम्ही एसक्यू मध्ये पण दिलेले होते, एलिक्यू मध्ये पण दिलेले, हो, ब्लूप्रिंट मध्ये दोन्हीकडे दिलेले आहेत. या तिन्हीपैकी एक पडू शकतो. GIT असू द्या, होमोस्टॅसिस, GIT मध्ये विटॅमिन्स वगैरे, त्याच्यानंतर रेस्पिरेटरी सिस्टम मध्ये खूप कंटेंट आहे, होमोस्टॅसिस मध्ये पॉझिटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम, निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम, खूप सारं कंटेंट आहे. आपल्याला आज पाहायचंच आहे चॅप्टर वाईज सगळं काही. आज व्हिडिओचं मोठं फक्त आणि फक्त ब्लूप्रिंट दाखवणं नाहीये, तर चॅप्टर वाईज काय काय आपल्याला स्टडी करायचं ते सुद्धा दाखवणं आहे. त्यानंतर नर्वस आणि एंडोक्राइन सिस्टम मधून एक एलिक्यू पडणार म्हणजे पडणार. एंडोक्राइन म्हणजे हार्मोन, एंट्रीपिट्युटरी, पोस्टरिपिट्युटरी याचे हार्मोन व्यवस्थित केले त्याच्यावरती एलिक्यू येऊ शकतो. किंवा नर्वस सिस्टम, ANS, CNS अशा प्रकारचे क्वेश्चन याच्यावरती येऊ शकतात. हे पूर्ण ब्लूप्रिंट आहे. पेपर कसा बनवतात? पेपर बनवताना तुम्हाला जेव्हा पेपर द्यायला जाईल ना, पेपरच्या वरच जेव्हा ते रूल्स लिहिले असतात तिथं लिहिलेलं असतं की आम्ही पेपर अशा प्रकारे बनवत आहोत जेणेकरून तुमचा पूर्ण सिलेबस त्यामध्ये कव्हर होईल. ठीक आहे. तिथे लिहिलेलंच असतं. म्हणजे तो पूर्ण पेपरच असं बनवताय की ऑलमोस्ट सगळा सिलेबस त्याचा कव्हर झाला पाहिजे. म्हणजे काय सर, काय विचार करतील ते पेपर बनवताना की जर एसक्यू त्यांनी होमोस्टॅसिसवर टाकला, होमिओस्टॅसिसवर, तर ते एलिक्यू टाकताना रेस्पिरेटरी आणि GITचा विचार करतील. त्याच्यानंतर जर त्यांनी इकडे नर्वस सिस्टम आणि एंडोक्राइन, जर त्यांनी इथे नर्वस सिस्टम वरती एसक्यू टाकला तर इथे ते एलिक्यू टाकताना एंडोक्राइन सिस्टमचा विचार करतील. म्हणजे त्यांना ऑलमोस्ट सगळा सिलेबस काय करायचा, कव्हर करायचा आहे. वात, पित्त, कफला काय करतील ते, इथे वात, पित्त, कफ, इथं काय वाताचे प्रकार घेतील, इथं काय करतील पित्ताची क्षयवृद्धी घेतील आणि कफ दोषावरती एलिक्यू टाकून देतील. म्हणजे वात, पित्त, कफ तिन्ही चॅप्टर कव्हर होत आहे. अशा प्रकारे ते पेपर बनवतात. प्रकृती, आहार, अग्नी, आहार, पाक याचं पण सेम इथे होणार आहे. इथे प्रकृती, आहार, अग्नी, आहार, पाक या दोन्हीपैकी इथे टाकून देतील एक. आणि जो इथे प्रकृतीवर, आहारावरती जर इथे एसक्यू आला तर एलिक्यू प्रकृतीवरती टाकून देतील. अग्नी, आहार, पाक या दोन्हीपैकी येणार, परंतु एलिक्यू साठी हे वरचे 2 चॅप्टर जास्त महत्वाचे आहेत. ठीक आहे. प्रकृती आणि आहार. त्याच्यानंतर होमोस्टॅसिस, रेस्पिरेटरी आणि GIT ज्याच्यावरती एसक्यू आलं नाही त्याच्यावरती एलिक्यू येईल. नियमानं ते दोन्हीवरती टाकू शकतात, परंतु त्यांना काय करायचंय, सर्व सिलेबस कव्हर करायचा आहे. आणि प्रत्येकाला पेपर नॉर्मल असा गेला पाहिजे, मीडियम पेपर गेला पाहिजे, जास्त हार्ड नाही, जास्त इझी नाही. म्हणून ते काय करतील, अशा प्रकारचे जे एसक्यू मध्ये टाकले ते एलिक्यू मध्ये नाही, आणि जे एलिक्यू मध्ये कव्हर करायचंय ते प्रॉपर एलिक्यू मध्ये कव्हर करतील. नर्वस सिस्टम, एंडोक्राइन सिस्टम ज्याच्यावरती एसक्यू आला त्याच्यावरती एलिक्यू टाकणार नाहीत. हे आपण अनालिसिस करत आहोत, कारण त्यांनी एक वाक्य लिहिलं पेपरच्या वरी. तुम्ही कोणताही पेपर पहा युनिव्हर्सिटी, त्याच्यावर काय लिहिलं असतं की आम्ही अशा प्रकारे पेपर बनवतोय की ज्याच्यामध्ये ऑलमोस्ट सगळा पेपर कव्हर झाला पाहिजे. त्याच्यामुळे सर्व जो काय आता मी तुम्हाला चॅप्टर वाईज सांगतोय त्यावरती फोकस करायचंय. काय होतं माहितीये का, आपण पेपरमध्ये पाहतो अचानक लिमिटेड सिलेबसचा अभ्यास करतो
IMP अभ्यास करतात काही जण आणि पेपर देऊन आलो म्हणतात आउट ऑफ सिलेबस क्वेश्चन आला. अरे तुला माहित तरी होतं का सिलेबसमध्ये काय? तू सगळे सिलेबसचे पॉईंट वाचले होते की काय काय त्या चॅप्टरच्या अंडरमध्ये येतात? युनिव्हर्सिटीने डायरेक्ट क्वेश्चन दिलेले आहेत, ते क्वेश्चन डायरेक्टली पेपरमध्ये येतात आणि ते तुम्ही वाचलेच नाही कधी. युनिव्हर्सिटीने तुम्हाला काय अभ्यास करायला सांगितलंय हेच तुम्ही कधी वाचलेलं नाही आणि नंतर म्हणता की आउट ऑफ सिलेबस क्वेश्चन आलेला आहे. त्यासाठी आपल्याला आज चॅप्टर वाईज सगळं काही पाहायचं आहे. युनिव्हर्सिटीने काय आपल्याकडून अपेक्षा केलेली आहे. पहिला चॅप्टर, पहिला एसक्यू कशावरून होता? पहिल्या 3 बेसिक चॅप्टरवरून. आता पहिला चॅप्टर बघूया, शरीर. हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल, ठीक आहे. तुम्हाला शॉर्ट कंटेंट कंझ्युम करायची सवय लागली. म्हणजे काय, 15 सेकंदाची रील पाहिली, 30 सेकंदाची रील पाहिली, असं तुमचं एकदम शॉर्ट कंटेंट तुम्हाला कंझ्युम करण्याची सवय लागली. परंतु आपली व्हिडिओ कधी शॉर्ट नसतील. तुम्हाला 30 मिनिटाच्या किंवा 25 मिनिटाच्या आसपास आपली व्हिडिओ असतील. कारण आपल्याला फक्त मोजकं कंटेंट द्यायचं नाही, तुम्हाला त्याचा बेनिफिट होईल आणि पूर्ण अनालिसिस तुमच्यापर्यंत पोहोचेल याच हिशोबाने तुम्हाला आम्ही कंटेंट देऊ. त्याच्यामुळे आपले आता पुढचे व्हिडिओ हे सगळे 25 मिनिटाच्या आसपासचे असतील, 30 मिनिटाच्या आसपासचे असतील. त्याच्यामुळे थोडंसं माइंड फोकस करायचं. शॉर्ट ऍक्टिंग जे तुमचं कंटेंट आहे त्याच्यावरती थोडंसं आता तुम्हाला इग्नोर करायचंय. लॉंग टर्म कंटेंटवरती तुम्हाला थोडं फोकस करावं लागणार आहे. पहिला चॅप्टर चालू करूया, शरीर. शरीरमध्ये तुम्हाला सिलेबस कॉपी पाहिल्यानंतर वर गेलं तर तुम्हाला या लाईन दिसतील आणि थोडंसं खाली लर्निंग आउटपुट म्हणजे युनिव्हर्सिटीला तुमच्याकडून काय आउटपुट अपेक्षित आहे त्यामध्ये या लाईन तुम्हाला दिसून येतील. ठीक आहे, इथे पॉईंट दिलेले असतात आणि इथे तुम्हाला दिलेलं असतं की कोणते क्वेश्चन डायरेक्टली पेपरमध्ये येऊ शकतात. म्हणजे क्वेश्चन फॉर्मॅटमध्ये दिलेलं असतं. बघा सुरुवातीला डेफिनेशन, सिनोनिम्स म्हणजे पर्याय नावं ऑफ क्रिया शरीर आणि शरीर. शरीर आणि क्रिया शरीराचे पर्याय नावं अपेक्षित आहेत. मी जे सांगतोय ते तुम्हाला अभ्यास करायचा आहे, पाठ करायचा आहे. डिस्क्राइब द शरीर दोषा. शरीराचे दोष कोणते? वात, पित्त, कफ. मानस दोषा, सात्विक, राजसिक, तमसिक. त्याच्यानंतर म्युच्युअल रिलेशनशिप बिटवीन त्रिगुण, त्रिदोष आणि पंचमहाभूता. भरपूर वेळा क्वेश्चन आलेला आहे. या तिघांमधला काय दाखवायचं आपल्याला? अंडरस्टँडिंग दाखवायची. म्युच्युअल रिलेशनशिप काय आहे, नातं काय आहे त्रिगुण, त्रिदोषा आणि पंचमहाभूत. कोणत्या गुणामध्ये कोणता दोष जास्त असू शकतो, कोणतं महाभूत जास्त असू शकतं, हे सर्व काही तुम्ही चार्ट प्रिपेअर करू शकता. त्याच्यानंतर पुढे एक्सप्लेन द डेफिनेशन अँड सिनोनिम्स ऑफ द टर्म क्रिया शरीर आणि शरीरा. हे जे ब्ल्यू मध्ये दिले ना, म्हणजे तुम्हाला युनिव्हर्सिटीनेच लर्निंग आउटपुट दिलेलं असतं. त्याच्यामध्ये हे क्वेश्चन काढून दिले असतात त्यांनी आणि हे क्वेश्चन ते काय करतात, डायरेक्टली कॉपी करून पेपरमध्ये टाकून देत असतात. म्हणून मी तुम्हाला दोन्ही सुद्धा पुढे दाखवलं आहे, म्हणजे तुम्हाला पेपरमध्ये काही अनोळखी वाटणार नाही. डेफिनेशन, सिनोनिम्स ऑफ द टर्म क्रिया शरीर आणि शरीरा. इंग्लिश द शरीर दोषा आणि मानस दोषा. शरीर दोष कोणते, मानस दोष कोणते, असा प्रश्न येऊ शकतो. एक्सप्लेन द म्युच्युअल रिलेशनशिप बिटवीन त्रिगुण, पंचमहाभूत आणि त्रिदोष. हे जे की मी सांगितलं, याच्या बाहेरचा क्वेश्चन युनिव्हर्सिटीमध्ये दिसणार नाहीये. ठीक आहे, लवकर स्क्रीनशॉट काढून घ्या याचा. आपण जाऊया पुढच्या चॅप्टरकडे. पुढचा चॅप्टर आहे बेसिक प्रिन्सिपल्स ऑफ आयुर्वेदा. जे की बेसिक प्रिन्सिपल्स आपल्याला पाहायला मिळतात. धातू काय आहे, मल काय आहे, दोष काय आहे. दोष धातू मला मूलम ही शरीरम. हे पेपरमध्ये तुम्हाला दिसणार म्हणजे दिसणारच. दोष धातू मला मूलम ही शरीरम. एक तर एसक्यू मध्ये दिसेल किंवा एमसीक्यू मध्ये दिसेल, याच्याशिवाय पेपर निघत नाही. त्याच्यामुळे दोष धातू मला मूलम ही शरीरम हे काय सिद्धांत आहे, एकदा स्पेसिफिक रीड करून घ्यायचा. त्याच्यानंतर बेसिक्स ऑफ स्त्रोतस. स्त्रोतस काय आहेत, किती आहेत, कोणत्या आचार्याने किती सांगितलेत हे आपल्याला माहित असलं पाहिजे. आता क्वेश्चन कशा प्रकारचे येणार, युनिव्हर्सिटीने सांगितलेले आहे बघा. एक्सप्लेन द प्रिन्सिपल ऑफ दोष धातू मला मूलम ही शरीरम. हा सिद्धांत एक्सप्लेन करायला सांगितलेला आहे. डिस्कस द टर्म होमिओस्टॅसिस इन दोष धातू मला. दोष धातू मला मध्ये होमिओस्टॅसिस काय आहे. होमिओस्टॅसिस म्हणजे काय, यांना साम्य अवस्थामध्ये मेंटेन करण्यासाठी. हे एवढा इम्पॉर्टंट क्वेश्चन नाहीये, आजपर्यंत विचारला पण गेलेलं नाहीये. एक्सप्लेन द रोल ऑफ स्त्रोतस इन द बॉडी. स्त्रोतसाचं कार्य. एक्सप्लेन द बेसिक कॉन्सेप्ट ऑफ स्त्रोतस. क्लासिफाईड डिफरंट स्त्रोतस बेस्ड ऑन रचना, क्रिया अँड गुणा. सगळ्या स्त्रोतसांना क्लासिफाय करा म्हणते. आधी तर स्त्रोतस काय आहे, कन्सेप्ट सांगा स्त्रोतसांचा. त्यानंतर त्यांना वेगवेगळ्या क्रायटेरियानुसार तुम्ही क्लासिफाय करा, गुणानुसार, क्रियानुसार आणि रचनानुसार. अॅनाटॉमी, फिजिओलॉजी आणि त्याचं काय ते फंक्शन. त्याच्यानंतर डिस्क्राइब द सिग्निफिकन्स ऑफ द नॉलेज ऑफ स्त्रोतस इन क्रिया शरीर. एवढं इम्पॉर्टंट नाहीये. कम्पेअर मूलस्थान ऑफ स्त्रोतस. डिस्क्राइब इन संहितास इन व्ह्यू ऑफ क्रिया शरीर अँड कंटेम्पररी मेडिकल सायन्स. मित्रांनो, इथे फक्त तुम्हाला सगळ्या स्त्रोतसांची स्थानं लक्षात ठेवायची, कारण तुम्हाला रचना शरीर मध्ये सुद्धा सर्व स्त्रोतसांची स्थानं लक्षात ठेवायची. मूल स्थान जे आहे ते लक्षात ठेवायचे आहे. त्यामुळे इथं सुद्धा सर्व स्त्रोतस आणि त्याचे मूल स्थान लक्षात ठेवा. पुढचा स्क्रीनशॉट काढा. पुढचा पाहूया, त्रिदोषा. त्रिदोषा. आता एवढं सगळं लिहायला वेळ नाही म्हणून तुम्हाला काय म्हणतो मी की स्क्रीनशॉट काढा. म्हणजे काय होईल, तुम्हाला एक पीडीएफ बनवून त्याची झेरॉक्स मारता येईल, परंतु व्हिडिओ पाहिल्यानंतरच त्या मेथडकडे तुम्ही जा. त्रिदोषा.
जनरल प्रिन्सिपल्स जनरल डिस्क्रिप्शन ऑफ त्रिदोषा, जे काही सामान्य आहे, त्रिदोष काय आहे, वात पित्त कफ काय आहे, याच्याबद्दल तुम्ही माहिती घ्या. त्याच्यानंतर इथे काय दिलंय की तुम्ही काय माहिती घ्या, आणि इथे काय दिले कशा प्रकारचे क्वेश्चन येतील. इंटर रिलेशनशिप बिटवीन ऋतू दोष रसा गुणा. ऋतू दोष, कोणत्या ऋतूमध्ये कोणता दोष वाढतो? शरद ऋतूमध्ये पित्त दोष वाढतो, वसंतमध्ये कफ वाढतो, वर्षामध्ये वात वाढतो. हे झालं त्याचं. त्याच्यानंतर रसा, कोणत्या रसामुळे कोणता दोष वाढतो? मधुर आम्ल लवण खाल्लं तर कफ वाढतो, वात कमी होतो. कडू तिक्त कषाय खाल्लं तर वात वाढतो, कफ कमी होतो. उष्ण तीक्ष्ण खाल्लं तर काय होईल? उष्ण तीक्ष्ण खाल्लं किंवा रस पाहायला गेलं तुम्हाला, कटू खाल्ला, आम्ल खाल्ला तर तुमचा पित्त वाढेल. त्याच्यानंतर गुण, उष्ण तीक्ष्ण गुणात्मक खाल्लं तर काय होईल सर? पित्त वाढेल. शीत गुणात्मक खाल्लं तर आपला वात वाढताना पाहायला मिळेल. वृक्ष आपण अन्न सेवन केलं तर वात वाढताना मिळेल. स्निग्ध खाल्लं तर कफ वाढताना मिळेल, वात कमी होताना मिळेल. अशा प्रकारचा रिलेशनशिपचा अभ्यास करायचा आहे. बायोलॉजिकल रिदम्स ऑफ त्रिदोषा ऑन द बेसिस ऑफ डे नाईट एज सीझन. पूर्ण दिवसभरापासून सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोणत्या वेळेमध्ये कोणता दोष आपल्याला वाढताना पाहायला मिळतो ते लिहायचंय. त्याच्यानंतर सीझन मध्ये सुद्धा. रोल ऑफ दोषा इन द फॉर्मेशन ऑफ प्रकृती ऑफ इंडिव्हिज्युअल अँड मेंटेनिंग द हेल्थ ऑफ द इंडिव्हिज्युअल. प्रकृती आणि विकृत दोष. प्रकृत दोष काय असते आणि विकृत दोष काय असते हे सर्व लिहिले. प्राकृत दोष म्हणजे ते आपल्या नॉर्मल बॉडी फंक्शन साठी कामाला येतात, आणि विकृत म्हणजे त्यांची काहीतरी क्षयवृद्धी झालेली आहे. हे झालं सगळं काय काय अभ्यास करायचा आहे. आणि आता आउटपुट म्हणजे काय, प्रश्न कशा प्रकारचे येणार आहेत. डिस्क्राईब द उत्पत्ती अँड लोकेशन ऑफ दोषा. ठीक आहे, सर्व दोषांची उत्पत्ती आणि त्याचबरोबर लोकेशन विचारले जाऊ शकतात. स्टेट द बायोलॉजिकल रिदम ऑफ सर्क्युलेशन ऑफ कार्डियन सायकल ऑफ त्रिदोष बेस्ड ऑन द डे. हे तुम्हाला पहिले सांगितलं, दिवसभरामध्ये कोणत्या वेळेमध्ये कोणता दोष वाढतो. मी जे सांगतोय ना ते युनिव्हर्सिटीने तुम्हाला विचारले, मी माझ्या मनाचं नाही सांगतो. त्याच्यामुळे सिरियसली घ्या आणि त्याचा अभ्यास केला की समजायचं आपला एक्झाम क्लिअर होणार आहे. आपण काय करतो, आपल्याला जे शिक्षकांनी शिकवले त्याच्यावरती जास्त फोकस करतो, परंतु सिलेबसमध्ये काय त्याच्यावरती आपल्याला फोकस करावं लागतं. जे सिलेबसमध्ये तेच जर तुमच्या शिक्षकांनी शिकवले तेच तुम्ही करताय तर परफेक्ट आहे. त्याच्यानंतर एक्सप्लेन द अप्लाइड रोल ऑफ दोषा इन मेंटेनिंग हेल्थ ऑफ स्टेट इक्विलिब्रियम अँड रिकॉग्नाइज द रोल ऑफ दोषा इन द फॉर्मेशन ऑफ प्रकृती ऑफ एन इंडिव्हिज्युअल. एवढं इम्पॉर्टंट नाहीये. इंटरप्रिट साम आणि निराम लक्षण ऑफ दोषाज. डिझायर टू नोल आहे, ज्याच्या पुढे डीके लिहिलेले आहे ते तुम्हाला एसीक्यू ला येणार. जे एमके आले ते एसीक्यू एलक्यू दोन्हीला येऊ शकतात. डिस्कस द हाऊ द एक्झामिनेशन ऑफ वृद्धी शे ऑफ दोषाज. त्याच्यानंतर म्हणजे तुम्हाला काही लक्षणं येतील एमसीक्यू मध्ये, त्या लक्षणावरून ओळखायचं की ह्या दोषाची शे आहे की वृद्धी आहे. स्टेट द मेटेरियलिझम अँड इमेटेरियलिझम ऑफ त्रिदोषा. इम्पॉर्टंट नाहीये. ठीक आहे, एकदम बेसिक चॅप्टर आहेत ना पहिले तीन. त्याच्यानंतर आता चालू करूया चौथा चॅप्टर आला आता वात दोष. आता चालू झालं मेन कंटेंट. पहिले काय होतं, इंट्रोडक्टरी चॅप्टर होते, तिन्हीवरून मिळून एक एसीक्यू येणार आहे. त्याच्यानंतर वात दोषा उत्पत्ती निरुक्ती. काय करायचे, त्याची उत्पत्ती निरुक्ती कशाची, वात या टर्मची. त्याच्यानंतर आपल्याला त्याचे स्थान, वाताचे स्थान, त्याचे प्रकाराचे स्थान सुद्धा. वाताचं मुख्य स्थान काय, पक्वाशय, आणि त्याचे जेवढे काय प्रकार आहेत ते सुद्धा स्थान आपल्याला माहित असले पाहिजेत. जनरल प्रॉपर्टीज अँड जनरल फंक्शन ऑफ वाता. वाताचे सामान्य कार्य माहित असले पाहिजेत. त्यानंतर 5 टाइप्स ऑफ वाता. वाताचे सर्व काय 5, प्राण, उदान, समान, व्यान, अपान. याचे स्थान काय आहेत याचा सर्वांचा मिळून एक श्लोक आहे, तो पाठ करा. होतच नसेल, ज्यांना सगळे होतात त्यांनी सर्वांचे श्लोक परा. ज्यांना श्लोक होतात त्यांनी 5ला 5चे वेगवेगळे श्लोक पाठ करा. ज्यांना होत नाहीत त्यांनी फक्त एक कॉमन श्लोक पाठ करा, त्याच्यामध्ये प्रकार येतील. विथ देअर स्पेसिफिक लोकेशन. सर्वांचे लोकेशन, स्पेसिफिक प्रॉपर्टीज अँड स्पेसिफिक फंक्शन. सगळ्यांचे कर्म माहित असले पाहिजे, सगळ्यांचे स्थान माहित असले पाहिजे, स्पेसिफिक. ठीक आहे, एवढं सगळं केलं की तुमचा वात चॅप्टर होऊन जाईल. ठीक आहे, एवढं सगळ्या प्रकारचे क्वेश्चन तुमच्या पुढे दिलेले आहेत, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. ठीक आहे, मी तुम्हाला फक्त आता शॉर्ट मध्ये सांगतो याच्यामध्ये काय काय करायचंय. गुण कर्म अपवाद दोषा. वात दोषाचे गुण आपल्याला माहित असले पाहिजे, कर्म त्याचे कार्य काय आहेत, कार्याचा श्लोक जर माहित असेल तर अति उत्तम. त्याचबरोबर एवढ्या प्रकारचे प्रश्न त्याच्यावरती येऊ शकतात. त्याच्यानंतर क्षयवृद्धी तर तुम्हाला सांगितलंच पहिलं, आणि तुम्हाला श्लोक कोणकोणते पाठ करायचे युनिव्हर्सिटीने सांगितले की तुम्हाला कोणकोणते श्लोक पाठ करायचे. बघा, रिराईट अँड एक्सप्लेन द इम्पॉर्टन्स ऑफ वर्सेस ऑफ वात दोषा. वर्सेस म्हणजे श्लोक करा, कोणकोणते स्थान, त्याचबरोबर सगळे वाताचे स्थान. त्यानंतर कर्म काय काय आहेत, वाताचे कार्य काय काय आहे, टाइप्स जे की आपण पाहिले 5. त्याच्यानंतर क्षय आणि वृद्धी. एवढे श्लोक तर तुम्हाला युनिव्हर्सिटीने सांगितले पाठ करायला, ते आम्ही डिझायर टूला टाकलेत, म्हणजे ते एसीक्यूला टाकणार म्हणजे टाकणार. आणि यापैकी कोणता एलिक्यूला वात पित्त कफ तर तुम्हाला ते एलिक्यू मध्ये सुद्धा टाकावेच लागणार आहे. त्याच्यामुळे कोणत्याही दोषामध्ये वात पित्त कफ, आता तिन्हीचं मिळून सांगतो. सगळ्यात पहिले गुण तुम्हाला माहित असली पाहिजे, त्याची उत्पत्ती निरुक्ती तुम्हाला माहित असली पाहिजे. उत्पत्ती निरुक्ती तुम्हाला अटॅच करून देतील. गुण माहित असले पाहिजे, त्याचे सामान्य स्थान माहित असले पाहिजे, त्याचे प्रकाराचे सामान्य स्थान माहित असले पाहिजे, आणि प्रकाराचे
त्याचे कार्य इंडिव्हिज्युअली जेवढे काही प्रकार आहेत त्याचे सर्वांचे कार्य सुद्धा आपल्याला माहित असले पाहिजे. त्यानंतर पित्त दोषाचं सामान्य कार्य, कफ दोषाचं सामान्य कार्य, वात दोषाचं सामान्य कार्य असा प्रश्न येऊ शकतो. आणि त्याची क्षयवृद्धी, तिन्ही दोषांची क्षयवृद्धी तर अति इम्पॉर्टंट. ठीक आहे, एवढ्या गोष्टी जर तुम्ही तिन्ही दोषांचा व्यवस्थित केला तर तुम्हाला पेपर खूप जास्त सोपा जाणार आहे. कारण वात पित्त कफ खूप जास्त इम्पॉर्टंट पेपर 1 मध्ये. हे सगळा स्क्रीनशॉट काढून घ्या. वात दोषामध्ये काय काय प्रश्न येऊ शकतात. त्यानंतर पुढे आता पित्त दोषामध्ये सुद्धा सगळं काही सेमच आहे ऑलमोस्ट. बघा, उत्पत्ती, निरुक्ती, द टर्म पित्त, जनरल लोकेशन, सामान्य त्याचे स्थान पाहिजे, त्याचबरोबर सामान्य त्याचे काय काय कार्य आहेत, जनरल फंक्शन्स ऑफ पित्त, त्याचे पाचीला पाची टाईप कोणते, पाचक, रंजक, आलोचक, भ्राजक आणि संधाक. हे सगळे काय आपल्याला पाठ असायला पाहिजे. साधक पित्त, भ्राजक पित्त, आलोचक पित्त, रंजक पित्त आणि पाचक पित्त हे सर्वांचे आपल्याला स्थान माहित असायला पाहिजे आणि काम माहित असायला पाहिजे. ठीक आहे, देअर स्पेसिफिक लोकेशन, स्पेसिफिक प्रॉपर्टी, स्पेसिफिक फंक्शन्स. त्यानंतर सिमिलॅरिटीज अँड डिफरन्सेस बिटवीन अग्नी आणि पित्त. अग्नी आणि पित्त याच्यामधलं डिफरन्स पाठ करायचा आणि साम्यता काय आहे हे एसएक्यू बनू शकतो थोडासा हटके. पित्त आणि अग्नी याच्यामध्ये काय फरक आहे. डिफाईन द उत्पत्ती अँड निरुक्ती ऑफ द पित्ता. प्रश्न विचारलेत बघा, उत्पत्ती आणि निरुक्ती सांगा, गुण सांगा म्हणून सांगितलेत, गुण कर्म पित्ताचे सर्व काही. त्यानंतर क्षय वृद्धी करायला सांगितलेत आणि श्लोक सेम, स्थान कर्म टाइप्स आणि वृद्धी क्षय. ठीक आहे, स्क्रीनशॉट काढून घ्या पित्त दोषामध्ये काय काय करायचंय. त्यानंतर जाऊया कफ दोषाकडे. कफ दोषामध्ये आपल्याला काय काय करावं लागणार आहे. कफ दोषामध्ये व्हिडिओ थोडासा मोठा होईल, परंतु पूर्ण पेपर 1 साठी तुम्हाला कुठेही भटकायची गरज नाही. नंतर फक्त एकाच जागी सर्व काही. कफ दोषामध्ये सुद्धा सेम जे काही वातमध्ये पित्तमध्ये केले त्याचे ते दिलेले. एकदा स्क्रीनशॉट काढून घ्या की कफ दोषामध्ये काय करायचं, कारण सेम कंटेंट आपल्याला पाहायला मिळतं. या सर्वांचे प्रकार व्यवस्थित करायचे, प्रकाराचे स्थान, प्रकाराचा श्लोक, प्रकाराचे स्थान, प्रकाराचं कार्य काय काय आहे, पाचही प्रकाराचं कार्य काय काय आहे. आणि वात दोषामध्ये तुम्हाला थोडंसं रेस्पिरेटरी सिस्टीमचा जो आयुर्वेदिक पार्ट आहे तो सुद्धा थोडासा रीड करायचा आहे. जो पार्ट पुस्तकात भेटत नाही, चॅट जीपीटी वरती टाकायचं. याच्यावरचे क्वेश्चन सर्वच तुमच्याकडे भेटतील असं नाही. काही चॅट जीपीटी वरून पाहायचे आणि इझिली आपल्याला थोडंसं शॉर्टमध्ये रीड करून घ्यायचं. कारण सर्व क्वेश्चन सिलेबसमध्ये आपल्याला बुकमध्ये पाहायला भेटत नाहीत. ठीक आहे, वातामध्ये आयुर्वेदिकची रेस्पिरेटरी सिस्टमचा आयुर्वेद वाचून घ्यायचं, थोडंसं श्वसन प्रक्रिया, निश्वास, उच्च श्वास हे सर्व काही एकदा शॉर्टमध्ये वाचून घ्यायचं. कारण एलिक एखाद्या वेळेस रेस्पिरेटरी आला तर तुम्हाला मॉडर्न आणि आयुर्वेद दोन्ही सुद्धा विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. त्याच्यानंतर पुढे आता दोष क्षय वृद्धी. हे तर एकदम सोपं, एक एसएक्यू फिक्स आहे. वात पित्त कफ या तिन्ही पैकी कोणत्याही एका दोषाची क्षय आणि वृद्धी तुम्हाला विचारली जाणार आहे. काही रॉकेट सायन्स याच्यामध्ये नाहीये. बघा, डिस्क्राईब द इटोलॉजिकल फॅक्टर्स कॉजिंग त्रिदोष वृद्धी क्षय. काय प्रश्न येऊ शकतो की त्रिदोष म्हणजे समजा वात आहे, वात दोषाच्या क्षयाचे कारण सांगा, क्षयाचे आणि वृद्धीचे कारण सांगा, किंवा पित्त दोषाच्या क्षयाचे आणि वृद्धीचे कारण सांगा. काय सांगणार मग तुम्ही कारण. त्याच्यामध्ये आहार विहार सांगणार तुम्ही, कोणत्या आहाराने वातदोष वाढणार आहे, कोणत्या विहाराने कफदोष वाढणार आहे, अशा प्रकारचं कसं लिहिणार. त्याच्यामध्ये वातदोष कशामुळे, कटू तिक्त कषाय रसात्मक खाल्ल्यामुळे वातदोष वाढतो. त्याच्यानंतर वातदोषाचे जे गुण आहेत, अतिवृक्ष आहार घेतल्यामुळे सुद्धा वातदोष वाढतो, किंवा वातदोषाचा विहार असेल, अति प्रवास केल्यामुळे सुद्धा वातदोष वाढतो. अशा प्रकारे आपल्याला लिस्ट बनवायची. हे काय आहे, इटिओलॉजी म्हणजे कारण काय आहेत वाढायचे. क्षय होण्याची म्हणजे काय, क्षय होण्याचे असेल तर त्याच्या उलटा गुण घ्यायचा, अतिस्निग्ध खाल्ल्यामुळे वातदोष कमी झालेला आहे, किंवा याचं सेवन कमी केलंय, वृक्षाहार कमी झाल्यामुळे सुद्धा वातदोष वाढलेला आहे. म्हणजे तुम्ही अशा प्रकारचं डायरेक्ट गुणासोबत खेळून हे क्षय वृद्धीचे कारणे लिहू शकतात. त्याच्यानंतर डिस्क्राईब वृद्धी क्षय लक्षण ऑफ वाता. सेम हेच क्वेश्चन येतो, वात पित्त कफ वृद्धी क्षय लक्षण सांगा म्हणून. हे झाला 7वा चॅप्टर आपला. ठीक आहे, एकदा स्क्रीनशॉट काढून घ्यायची आवश्यकता आहे, कारण इथे इटिओलॉजी फॅक्टर्स तुम्ही करत नाही. तुम्ही फक्त क्षयवृद्धी करता, त्याची कारण आपण करत नाही. जेव्हा तुम्हाला एखादा क्षयवृद्धी पेपरमध्ये आली तर ते क्षयवृद्धीचा श्लोक टाकून त्याचा वर्ड बाय वर्ड लिहायचा, आणि जर छोटा प्रश्न वाटला तर त्याच्यामध्ये कारणे सुद्धा लिहायची की कोणत्या कारणांमुळे वाढू शकतं आणि कमी करण्यासाठी आपण काय उपाय करू शकतो, हे सुद्धा तुम्हाला जर व्यवस्थित कळालं असेल तर लिहू शकतो. त्यानंतर क्रियाकाल, षटक्रियाकाल आपण सर्वांनी केलेला आहे. हा क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे, एसीक्यू दरवर्षी याच्यावरती पडतोच. क्रियाकालवरती कन्सेप्ट ऑफ क्रियाकाल काय आहे, 6 स्टेप्स व्यवस्थित करायचे. त्यामध्ये सुरुवातीच्या चय प्रकोप प्रशम हे सर्वात जास्त आपल्याला इम्पॉर्टंट स्टेप पाहायला मिळतात. क्षय प्रकोप प्रसरम एकदम इम्पॉर्टंट आहेत. त्याच्यामध्ये चय अवस्था सर्वात जास्त रिपीट झालेली आहे. ठीक आहे, कॉन्सेप्ट ऑफ क्रियाकाल, अप्लाइड फिजिओलॉजी ऑफ डिसीज प्रोड्यूस ड्यू टू द व्हेरिएशन ऑफ वात पित्त कफ. बघा प्रश्न कसा येणार आहे, एक्सप्लेन द कॉन्सेप्ट ऑफ क्रियाकाला, आणि आपल्याला सगळ्या काही स्टेजेसचे लिस्ट बनवायची आहे. त्याच्यानंतर डिस्क्राईब द स्टेज ऑफ
संचय, प्रकोप, प्रसर या तिन्हीमध्ये वात, पित्त, कफ याची लक्षणं सुद्धा व्यवस्थित करायची आहेत. चयमध्ये वात, पित्त, कफचे लक्षण, प्रकोपमध्ये वात, पित्त, कफचे लक्षण, प्रसरमध्ये वात, पित्त, कफचे लक्षण. डिस्क्राईब द स्टेजेस, स्थानसंश्रय, त्याच्यानंतर व्यक्त अवस्था आणि भेद अवस्था म्हणजे सर्वचे सहा अवस्था दिल्यात. याच्यामध्ये चय अवस्थेचा श्लोक पाठ करायचा आहे, महत्वाचे आहे. फक्त चयवरती एसक्यू खूप वेळा आलेला आहे आणि पूर्ण क्रियाकालवरती जर एक श्लोक तुम्हाला पाठवत असेल तर तोही करा, कारण एसक्यू ऑलमोस्ट फिक्स याच्यावरती असतो. प्रकृतीचं खूप सारं कंटेंट आहे, एलक्यूचा टॉपिक आहे, खूप वेळा रिपीट झालेला आहे. त्याच्यामध्ये सर्वात जास्त रिपीट झालेलं म्हणजे आपल्याला देह प्रकृती, त्याच्यामध्ये वात, पित्त, कफ हे प्रकृती विचारले जातात, मानस प्रकृती, भौतिक प्रकृती विचारलं जातं. परंतु आपल्याला प्रकृती म्हणजे फक्त तेवढंच वाटतं, प्रकृती चॅप्टर मध्ये विचारण्यासारखं एवढं काही आहे. आणि आपल्याला विचारलं की आपल्याला वाटतं की पेपर अवघड आला किंवा खूप जास्त ऑड आला असं वाटायला लागतं. बघा खूप जास्त प्रश्न त्याच्यामध्ये. डिफाईन द टर्म प्रकृतीची डेफिनेशन तर करायचीच आहे पहिले. डिस्क्राईब द etymology and different the meaning of the term प्रकृती. Describe the role of different मातृज भाव सुद्धा इथे विचारलेले आहेत. Describe the classification of different प्रकृती according to various संहितास, वेगवेगळ्या संहितानुसार आपल्याला क्लासिफिकेशन विचारले. Describe the गुण of वात प्रकृती according to चरक, हे वात, पित्त, कफ साठी सेमच आहे. चरकानुसार वात प्रकृतीचे काय सांगितले गुण विचारलेले आहेत, मग इथे वाताचे गुण लिहायचे. त्याच्यानंतर डिस्क्राईब द गुण ऑफ वात, पित्त, कफ प्रकृती अकॉर्डिंग टू वाघभट नुसार आणि सुश्रुत नुसार सुद्धा विचारले गेलेले आहेत, पण एवढ्या डिटेल मध्ये क्वेश्चन येत नाही. क्लासिफिकेशन ऑफ भौतिक प्रकृती, याच्यावरती लास्ट इयरला एलक्यू आलेला होता. भौतिक प्रकृती क्लासिफिकेशन करून ठेवायचंय. त्यानंतर मानस प्रकृतीचं क्लासिफिकेशन आहे. डिस्क्राईब द कॅरेक्टरिस्टिक्स फीचर ऑफ राजसिक, तामसिक, हे मानसमध्ये आलं. राजसिक, तामसिक प्रकृती सगळं काही, सात्विक सुद्धा. डिस्क्राईब द क्लासिफिकेशन ऑफ डिफरंट फीचर ऑफ द इंडिव्हिज्युअल बिलॉंगिंग इच काइंड ऑफ, जात्यादी प्रकृती सुद्धा आपल्याला विचारले जाऊ शकते. ज्याच्या पुढे डी के लिहिले ते फक्त एमसीक्यू साठी, ज्याच्या पुढे एन के लिहिलेले असेल एन के म्हणजे फक्त एमसीक्यू साठी. सिमिलॅरिटीज अँड डिसिमिलॅरिटीज बिटवीन द सात्विक, मानस प्रकृती, डिस्क्रिप्शन गिवन इन व्हेरियस संहितास, सात्विक आणि त्याचबरोबर मानस याच्यावरचा डिफरन्स येऊ शकतो एसक्यू साठी. कॉग्नेटिव्ह ऑफ प्रकृती, ऑफ क्लिनिकल एस्पेक्ट ऑफ पथ्य, अपत्य इन आहार विहार, इच टाइप ऑफ प्रकृती, एवढं काही आपल्याला विचारलं जाणार नाही, पण सिलेबस मध्ये दिलंय. दोष, कला, ऋतू, वय, आहार विहार, सात्म्य, औषध ऑफ पॅरेंट्स, स्पेशली मदर ऑफ प्रकृती आणि इंडिव्हिज्युअल, त्यांनी ह्या सर्वांचं काही रिलेशन विचारलं गेलेलं आहे. एवढा स्क्रीनशॉट काढून घ्या. ज्या गोष्टी महत्वाच्या इथे हायलाइट केल्यात त्या चांगल्या करा आणि बाकीच्या गोष्टी तुम्ही चॅट जीपीटी वरती टाकू शकता. आणि प्रॉम्प्ट काय टाकायचा, जनरेट पॉइंट वाईज आन्सर फॉर द BAMS एक्झाम, ते तुम्हाला व्यवस्थित काढून देईल. आहार टॉपिक क्लासिफिकेशन, आहाराचं क्लासिफिकेशन महत्वाचं. डेफिनेशन काय करायचं, डेफिनेशन, क्लासिफिकेशन, सिग्निफिकन्स, इम्पॉर्टन्स करायचंय. आहार विधी विधान करायचं आहे, म्हणजे रूल असतात काही कन्झ्युम करण्याचे फूड. त्यानंतर अष्टविध विशेष आयतन खूप जास्त, म्हणजे काय एकदम गेल्या वर्षी एलक्यू पण आलेला आहे, खूपच जास्त इम्पॉर्टंट. आहार परिणामकर भावा. डिस्क्राईब द निरुक्ती आणि परिभाषा, काय करायचं आहाराचं, निरुक्ती करायची, परिभाषा करायची, भेद म्हणजे क्लासिफिकेशन करायचंय, इम्पॉर्टन्स करायचं आहाराचं. त्याचबरोबर डिस्क्राईब द टाइप्स ऑफ आहार इन डिटेल विथ एक्झाम्पल करायचं आहाराचे टाइप्स. अष्टविध विशेष आयतने जे आहेत ते करायचं आपल्याला, खूप इम्पॉर्टंट. आहार विधी विधान करायचे, रूल्स आहेत फूड कन्झ्युमिंग साठी. त्याचबरोबर आहार विधी विधान इन द कॉन्टेक्स्ट ऑफ प्रेझेंट डे. आता अशा प्रकारचे क्लिनिकल क्वेश्चन इथून पुढे आपल्याला पाहायला मिळतील की अष्टविध विधान जे आहेत, जे विधान आहेत ते आजच्या लाईफ मध्ये, प्रेझेंट डे इरामध्ये काय आपल्याला चेंजेस करायचे, तर काय आपण उपयोगी काय लिहायचे, फास्ट फूड कमी खाणे किंवा जेवणाच्या ज्या वेळ आहेत याच्यामध्ये बदल, म्हणजे मनाने लिहायचे क्वेश्चन्स आहेत. या कन्सेप्टला कोरिलेट करून तुम्हाला हे चॅट जीपीटी वर अति सुंदर मिळून जाईल. डिफाईन द इंग्लिश, डिस्क्राईब आहार परिणामकर भाव, आपल्याला सगळे लिहायचे. आहारावर परिणाम करणारे भाव. कन्सेप्ट ऑफ विरुद्ध आहार हा सुद्धा इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर पुढचा चॅप्टर आपल्याला अग्नी, काय करायचं अग्नीमध्ये, डेफिनेशन करायची, इम्पॉर्टन्स करायचंय, पर्याय नाव करायचंय, क्लासिफिकेशन करायचं आहे. लोकेशन, अग्नीचं स्थान, प्रॉपर्टीज, फंक्शन पाहायचं अग्नीचं. जठराग्नी, भूताग्नी आणि धातुअग्नी, हे 3 अग्नी अति इम्पॉर्टंट आहेत. व्यवस्थित त्याचा डिटेलमध्ये अभ्यास करायचा आहे. याच्या खाली प्रश्न सुद्धा दिलेले आहेत, सर्व काही एकदा वाचून घ्या. प्रश्न काय आहेत, डिफाईन अग्नी महत्वाचं, त्याच्यानंतर इम्पॉर्टन्स ऑफ अग्नी, पर्याय नाव अग्नीचे, क्लासिफिकेशन अग्नीचं, त्याचं लोकेशन पाहिजे, मग त्याचं फंक्शन्स पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला फिजिओलॉजिकल रोल्स ऑफ जठराग्नी, भूताग्नी, धातुअग्नी, तिन्हीच आपल्याला कार्य माहित असलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला
पुढे पाहायला गेलं हे अग्नीच्या प्रकारामध्ये विषम अग्नी, मंदाग्नी, तीक्ष्ण अग्नी हे सुद्धा माहित असलं पाहिजे. कोणत्या दोषामध्ये कोणती हे सुद्धा माहित असलं पाहिजे. डिफरन्सेस बिटवीन अग्नी पित्त इन टर्म्स ऑफ दिअर गुन्हा. अग्नी आणि पित्त त्याच्या गुणानुसार आपल्या इथे डिफरन्स सुद्धा सांगायचे. पित्त दोषामध्ये सुद्धा आपण लिहिले. अग्नी आणि पित्तामधला डिफरन्स तुम्हाला व्यवस्थित माहित असलं पाहिजे. माहित नसेल तर चॅट जीपीटी सुद्धा सांगून देईल. ठीक आहे. चॅट जीपीटी तुम्हाला जे क्वेश्चन तुम्ही आजपर्यंत पुस्तकात पाहिले नाही आणि ते इथे आलेत त्याच्यासाठी उपयोगी ठरतं. म्हणजे तुमचा पेपरमध्ये काही क्वेश्चन सुटणार नाही. एक्झामिनरनं कसा बनवला तरी याच्या बाहेरचा एक्झामिनर टाकूच शकत नाही. एनसी एक्झामच्या बाहेरचं टाकूच शकत नाही. त्यांच्याकडे ऑथॉरिटी नाहीये आणि त्यांनी थोडंसं काय करतील, थोडंसं एका दिवस काय होतं त्यांच्याकडून की खालीवरी होतं किंवा एखादा जिथं डिझायर टू वर एक एसीक्यू टाकायचा तर 2 टाकून देतात. अशा प्रकारचे मिस्टेक होतात. परंतु पूर्ण ब्ल्यूप्रिंटनुसार अभ्यास केला तर पास मात्र आपण 100% होऊन जातो. त्याच्यानंतर आता आहार पाक याच्यावरती सुद्धा एसीक्यू येतो. आहार पाक ज्या 3 अवस्था आहेत, अवस्था पाक हाच खूप जास्त इम्पॉर्टंट याच्यामध्ये. डिस्क्रिप्शन ऑफ अन्न व स्त्रोतस अँड देअर मूल. अन्न व स्त्रोतस आणि त्याचं मूळ स्थान काय आहे. त्याच्यानंतर डिस्क्रिप्शन ऑफ अन्न व स्त्रोतस मधुर, आम्ल, कटू ह्या अवस्था पाक आहे का याच्यावरच क्वेश्चन येतो. रोल ऑफ ग्रहणी आणि पित्तधारकाला. सेपरेशन ऑफ सार आणि किट्ट कशा प्रकारे होतं. अब्झॉर्प्शन ऑफ सार भाग, जे सार भाग आहे किट्ट भाग फेकून देतो, सार भागाचं अब्झॉर्प्शन कसं होतं, वात पित्त कफ कसा काम करतं त्याच्यावर. डेफिनेशन ऑफ द टर्म कोष्ठ. कोष्ठ काय आहे, कोणत्या दोषानुसार कसं कोष्ठ आहे. क्लासिफिकेशन ऑफ कोष्ठ अँड कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ इच टाइप ऑफ कोष्ठ. सगळ्या कोष्ठाचे प्रकार आणि त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स येथे पूर्ण त्याचं डिटेल दिलेलं आहे. तुम्ही स्क्रीनशॉट काढून टाका की आहार पाकामध्ये काय काय अभ्यास करायचा आहे. एकदम सोपं इथे दिलेलं आहे. मी तुम्हाला हायलाइट पण करून दिलं ज्यात इम्पॉर्टंट आहे. याच्यामध्ये सर्वात जास्त तुम्हाला इम्पॉर्टंट काय करायचं, 3 अवस्था ज्या आहेत मधुर, कटू आणि आम्ल त्या व्यवस्थित करायच्या. आहार पाक, ज्येष्ठा पाक याच्यातला डिफरन्स पण येऊ शकतो. त्याच्यानंतर आता मॉडर्न टॉपिक कडे आपण येऊया. ठीक आहे. मॉडर्न टॉपिक सगळ्यात पहिले होमिओस्टॅसिस. होमिओस्टॅसिस मध्ये आपल्याला काय काय करायचंय. होमिओस्टॅसिस मध्ये आपल्याला वर काय काय दिलं बघा. डिफाईन द मेकॅनिझम ऑफ मेंटेनन्स ऑफ होमिओस्टॅसिस. होमिओस्टॅसिसची डेफिनेशन, पॉझिटिव्ह मेकॅनिझम, निगेटिव्ह मेकॅनिझम, सेल फिजिओलॉजी, जे नॉर्मल सेल आहे, सर्व सेलचं स्ट्रक्चर, सेल मेम्ब्रेन, त्याचबरोबर न्यूक्लियस काय आहे, त्याचबरोबर सेल मेम्ब्रेन कशापासून बनलेलं आहे, सर्व काही बेसिक गोष्टी आहेत त्या इथे विचारल्या जाऊ शकतात. फंक्शन विचारले जाऊ शकतात. मायटोकॉन्ड्रियाचे फंक्शन विचारले जाऊ शकतात. सेल मेम्ब्रेनचे फंक्शन विचारले जाऊ शकतात. ऍसिड बेस, परंतु चॅप्टरचं नाव होमिओस्टॅसिस आहे. सर्वात जास्त आपल्याला होमिओस्टॅसिस इक्विलिब्रियम मेंटेन करण्यासाठी काय इम्पॉर्टंट आहे त्याच गोष्टी विचारल्या जाणार. होमिओस्टॅसिस, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम, ऍसिड बेस बॅलन्स, इलेक्ट्रोलाइट बॅलन्स याच्यावरती विचारलं जातं. ऍप वरती मी मुलांसाठी पूर्ण होमिओस्टॅसिसचे नवीन लेक्चर बनवलेत आणि त्याच्यामध्ये पूर्ण हे 10 लेक्चरमध्ये 10 पॉईंट मी कव्हर केलेले आहेत. बाकीचे जे पुढचे आहेत ते बी आता येत्या 15 दिवसामध्ये हळूहळू पुढे तुम्हाला न्यू लेक्चर्स मिळत जातील. पूर्ण मॉडर्नचे जे की ॲपमध्ये आहे क्रियाशील त्यांच्यासाठी जुने तर राहतील आणि नवीन सुद्धा लेक्चर तुम्हाला मिळतील अकॉर्डिंग टू धीस पॉईंट्स. 10 ला 10 पॉईंट्स, एक व्हिडिओ 1 पॉईंट अशा प्रकारचे ते लेक्चर्स असतील. या चॅप्टरचे ऑलरेडी कव्हर आहेत आणि लक्ष्य बॅचमध्ये आहेत आणि उदय बॅचमध्ये तुम्हाला अवेलेबल करून दिलेले आहेत. ठीक आहे. रीड करून घ्या काय काय याच्यामध्ये. पॉझिटिव्ह निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम, ऍसिड बेस बॅलन्स, वॉटर बॅलन्स, इलेक्ट्रोलाइट बॅलन्स, रेस्टिंग मेम्ब्रेन पोटेन्शियल, ट्रान्सपोर्ट सिस्टम, ऍक्टिव्ह ट्रान्सपोर्ट, पॅसिव्ह ट्रान्सपोर्ट, हे सर्व काही सोडियम पोटॅशियम पंप याच्यावरती इम्पॉर्टंट. त्याच्यानंतर पुढे फिजिओलॉजी ऑफ रेस्पिरेशन, हा इम्पॉर्टंट टॉपिकचा व्हिडिओ नाहीये, हा पूर्ण सिलेबसचा व्हिडिओ आहे की एनसीआयझमने तुम्हाला काय अपेक्षित केले की याच्यामधून क्वेश्चन टाकणार. आपल्याला माहित असायला पाहिजे ना की प्रॉपर विचारलं काय आणि एखादा चॅप्टर प्रिपेअर करायला गेलं त्याचं काय काय करायचं, त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. म्हणजे चॅप्टर वाईज तुम्हाला सगळं कळालं पाहिजे काय अभ्यास करायचा आहे, इम्पॉर्टंट काय आहे. जसं एक्झाम जवळ मी इम्पॉर्टंट टॉपिकचा व्हिडिओ देईल. आताच इम्पॉर्टंट केले तुम्ही फक्त इम्पॉर्टंट करायला लागतं आणि फेल होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्याच्यामुळे फक्त इम्पॉर्टंटच्या बेसिसवर तुम्ही राहू नये म्हणून हा चॅप्टर वाईज स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ तुमच्या पुढे आणलेला आहे. त्याच्यानंतर पुढे रेस्पिरेशन पाहून घ्या. रेस्पिरेशन मध्ये काय काय, फंक्शनल अॅनाटॉमी, रेस्पिरेटरी सिस्टमची, व्हेंटिलेशन डिफाईन करा म्हणतोय, मेकॅनिझम ऑफ रेस्पिरेशन, एक्सचेंज अँड ट्रान्सपोर्ट ऑफ गॅसेस, न्यूरल अँड केमिकल कंट्रोल ऑफ रेस्पिरेशन, आर्टिफिशियल रेस्पिरेशन याच्यावरती एक एलक्यू आलेला, एस्पेक्झिया, हायपॉक्झिया, इंट्रोडक्शन ऑफ पल्मनरी फंक्शन. इथं सर्व काही क्वेश्चन दिलेत. यापैकीच क्वेश्चन तुम्हाला पेपरमध्ये विचारले जाणार. कोणते, डिस्क्राईब द डिव्हिजन ऑफ रेस्पिरेटरी सिस्टम, म्हणजे क्लासिफिकेशन करायचं त्याचं बेस्ड ऑन इट्स फंक्शन, कोणकोणते पार्ट्स आहेत त्याच्यामध्ये आणि त्याचे काम काय काय आहेत. डिस्क्राईब द पल्मनरी सर्क्युलेशन, पल्मनरी सर्क्युलेशन थोडंसं कार्डियाक मधलं पण येतं, परंतु ब्लड डिऑक्सिनेटेडचं ऑक्सिनेटेड करायचं काम कोण करतं, लंग्स, म्हणून लंग्सच्या बेसिसवरती हा क्वेश्चन इथं आलेला आहे आणि इम्पॉर्टंट आहे. डिस्क्राईब द मेकॅनिझम ऑफ नॉर्मल रेस्पिरेशन, कशा प्रकारे होतं, प्रेशर चेंजेस ड्युरिंग व्हेंटिलेशन. त्याच्यानंतर डिस्क्राईब द लंग व्हॉल्यूम अँड कॅपॅसिटीज, इम्पॉर्टंट, कॉम्प्लियन्स डिफ्युजन ऑफ लंग्स. डिस्क्राईब अँड डिस्कस द एक्सचेंज अँड ट्रान्सपोर्ट ऑफ गॅसेस, इम्पॉर्टंट आहे. ऑक्सिजन अँड कार्बन डायऑक्साइड,
डिस्क्राईब द न्यूरल अँड केमिकल कंट्रोल ऑफ रेस्पिरेशन. न्यूरल आणि केमिकल कंट्रोल कशा प्रकारे होतं हार्मोनने, त्याचबरोबर जे काही न्यूरल कंट्रोल आहे ब्रेनमध्ये कशा प्रकारे होतं. डिस्क्राईब द फिजिओलॉजिकल सिच्युएशन दॅट अफेक्ट द रेस्पिरेशन. कोणकोणत्या अशा कंडिशन आहेत ज्याच्यामुळे आपलं रेस्पिरेशन अफेक्ट होतं. आणि आर्टिफिशियल रेस्पिरेशन तुम्हाला सांगायला सांगितले. डिस्निया, अस्पॅक्झिया, हायपोक्झिया हे डिझायर टू नोला दिलेले आहेत. ठीक आहे, याच्यावरती शिकवतो. पण एका वर्षी याच्यावरती एलक्यू मध्ये तुम्हाला पॉईंट विचारले होते, म्हणजे 5 पॉईंट दिले आणि तो एलक्यू विचारला. डिस्निया काय, अस्पॅक्झिया काय आहे, सायनोसिस काय आहे, आर्टिफिशियल रेस्पिरेशन काय, हे सर्व काय एकदा आलेलं होतं. डिस्क्राईब द बेसिस ऑफ पल्मोनरी फंक्शन टेस्ट. पल्मोनरी फंक्शन टेस्ट एकदा वाचून घ्यायच्यात. नाईस्ट्रोल आहे, एमसीक्यू साठी विचारलं जाऊ शकतो. पुढे GIT. पुढचा चॅप्टर कोणता आहे? GIT, गॅस्ट्रो इंटेस्टिनल, आपली GIT जो ट्रॅक आहे त्यावरती पूर्ण विचारला जातो. गॅस्ट्रो इंटेस्टिनल ट्रॅक याच्यावरती क्वेश्चन आहे. आणि यावरती काय काय विचारलं जातं सर्व काही इथे दिले. स्क्रीनशॉट काढून घ्या व्यवस्थितपणे. फंक्शनल अॅनाटॉमी ऑफ गॅस्ट्रो इंटेस्टिनल ट्रॅक, सर्व काही GIT मध्ये जेवढे काही ऑर्गन येतात त्याचे फंक्शन विचारले जाऊ शकतात. जसं की सलायव्हरी ग्लँड आहे, स्टमक आहे, इंटेस्टाईन, लार्ज इंटेस्टाईन, स्मॉल इंटेस्टाईन, पॅन्क्रियाज, लिव्हर आहे, गॉल ब्लॅडर आहे, त्यानंतर तुम्हाला स्प्लीन आहे. हे सर्व काय डायजेशन म्हणजे काय उपयोगी आपले ऑर्गन्स आहेत त्याचे फंक्शन्स तुम्हाला आले पाहिजे. त्याच्यानंतर स्टमक, लिव्हर, पॅन्क्रियास, स्मॉल इंटेस्टाईन, लार्ज इंटेस्टाईन, प्रोसेस ऑफ डायजेशन, ॲब्झॉर्प्शन, त्याच्यानंतर मुवमेंट्स ऑफ गट, डिग्लुडेशन, पेरिस्टाल्सिस, डेफिकेशन, याच्यावरती डायरेक्ट एसी घेऊ शकतो कोणत्याही एकावरती. एंट्रिक नर्वस सिस्टम, डायजेशन अँड मेटाबॉलिझम ऑफ प्रोटीन, फॅट्स अँड कार्बोहायड्रेट. याचं डायजेशन कसं होतं, प्रोटीन, फॅट आणि कार्बोहायड्रेट एलिक येऊ शकतो. विटॅमिन अँड मिनरल, विटॅमिनवरती एलिक येऊ शकतो. फंक्शन्स, मॅनिफेस्टेशन ऑफ हायपो अँड हायपर ऍक्टिव्हिटीज ऑफ विटॅमिन. विटॅमिन जास्त झाले तर काय होईल, कमी झाले तर काय होईल, हे सुद्धा विचारलं जातं. डिस्क्राईब द, आता इथे प्रश्न बघा, एन्झाईम आणि त्याचे फंक्शन विचारले गेलेले आहेत. त्याचबरोबर अॅनाटॉमी अँड फिजिओलॉजी विचारली गेली डायजेस्टिव्ह सिस्टमची. त्यानंतर फंक्शन ऑफ सलायव्हरी ग्लँड, स्टमकचं फंक्शन, लिव्हरचं फंक्शन, गॉलब्लॅडरचं फंक्शन, पॅन्क्रियासचं फंक्शन, स्मॉल इंटेस्टाईनचं, लार्ज इंटेस्टाईनचं, हे सर्व काही खूप कॉमन आहे. इथं बल्कमध्ये दिसतं म्हणून तुम्हाला वाटतं, परंतु खूप जास्त इझी आहे. त्याच्यानंतर डिस्क्राईब द मेकॅनिझम ऑफ सिक्रेशन ऑफ कंपोजिशन ऑफ फंक्शन्स अँड रेग्युलेशन ऑफ सलायवा, गॅस्ट्रिक ज्यूस, पॅन्क्रियाटिक, जे काही ज्युसेस आहेत ते डायरेक्टली विचार जाऊ शकतं. गॅस्ट्रिक ज्यूस सर्वात इम्पॉर्टंट. डिस्क्राईब द GIT मुवमेंट्स, डिग्लुडेशन, पेरिस्टाल्सिस, डेफिकेशन, याच्यावरती डायरेक्टली कोणावर एक एसीक्यू येऊन जातो. डिस्क्राईब द मेजर कंपोनंट्स ऑफ फूड, प्रोसेस ऑफ डायजेशन, मेटाबॉलिझम, प्रोटीन, फॅट्स आणि कार्बोहायड्रेट, याच्यावरती एलिक येऊ शकतो. कोणत्याही एकाचं डायजेशन विचारतील. डिस्क्राईब द फिजिओलॉजी ऑफ विटॅमिन्स, विटॅमिन्सवरती एलिक येऊ शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर गॅस्ट्रो इसोफेजियल रिफ्लेक्स, एवढं इम्पॉर्टंट नाहीये. ओमेटिन, डायरिया, कॉन्स्टिपेशन, हे वरचं सर्व एकदा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. GIT याच्या बाहेरचा क्वेश्चन तुम्हाला एक्झाम मध्ये दिसणार नाहीये. त्यानंतर नर्वस सिस्टम, नर्वस सिस्टम वरून काय काय येणार मित्रांनो, नर्वस सिस्टम वर काय दिले, सिलेबसच्या वर दिलं असतं तुम्हाला पॉईंट्स, आणि खाली काय काय क्वेश्चन विचारले जातात याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, तुम्हाला कळून जाईल काय काय करायचंय. ठीक आहे. याच्यामध्ये तुम्हाला CNS चं फिजिओलॉजी, ANS ची फिजिओलॉजी माहित असलं पाहिजे. आणि अशा गोष्टी जे की तुम्ही करतच नाही नर्वस सिस्टम मध्ये, त्याही इथे दिले, तुम्हाला आल्यानंतर ऑड वाटतात. बघा, डिस्क्राईब द फिजिओलॉजी ऑफ ऑटोनॉमस नर्वस सिस्टम, डिस्क्राईब द स्पायनल कॉर्ड, त्याचे फंक्शन, डिस्क्राईब फिजिओलॉजी ऑफ क्रेनियल नर्व, सर्वात जास्त इम्पॉर्टंट. त्याच्यानंतर फिजिओलॉजी ऑफ स्पीच अँड आर्टिक्युलेशन, याच्यावरती प्रश्न येऊन गेलेला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर फिजिओलॉजी ऑफ मोटिवेशन पण एक असतो, तोही तुम्ही करू शकता. ठीक आहे. याच्या बाहेरच्या तुम्हाला नर्वस सिस्टम मध्ये भेटणार नाहीये. हे 13 क्वेश्चन प्रिपेअर करून घेतले की समजायचं आपला नर्वस सिस्टम चॅप्टर झाला. मागचे पण जेवढे मी दिले तेवढे क्वेश्चन तयार झाले, समजायचं तो आपला झाला. आता पुढे आहे एंडोक्राईन सिस्टम. हार्मोन्स, कोणते हार्मोन, अँटेरियर पिट्युटरी, पोस्टेरियर पिट्युटरी, अँटेरियर पिट्युटरीच्या हार्मोनची लिस्ट, पोस्टेरियर पिट्युटरीच्या हार्मोनची लिस्ट, हायपोथॅलॅमस, ते हार्मोन कशा प्रकारे काम करतात, हार्मोन जास्त झाल्यानंतर काय होईल, हार्मोन कमी झाल्यानंतर काय होईल. फॉर एक्झाम्पल, ग्रोथ हार्मोनचं हायपर सिक्रेशन झालं तर काय होईल, ग्रोथ हार्मोनचं जर हायपोसिक्रेशन झालं तर काय होईल, या सर्व गोष्टी याच्यामध्ये विचारल्या जातात. ठीक आहे. इथे पूर्ण दिलेलं आहे. जनरल इंट्रोडक्शन ऑफ एंडोक्राइन सिस्टम, क्लासिफिकेशन अँड कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ हार्मोन्स, फिजिओलॉजी ऑफ ऑल एंडोक्राइन ग्लँड्स, जेवढा काय एंडोक्राइन ग्लँड्स आहेत सर्वांचे आपल्या फिजिओलॉजी माहित असली पाहिजे, आणि त्याचे फंक्शन्स आणि त्याचे इफेक्ट. बघा प्रश्न खाली, इनलिस्ट अँड डिस्क्राईब द हार्मोन ऑफ एंडोक्राइन ग्लँड बेस्ड ऑन सिंथेसिस. कशाच्या बेसिसवर करायचे, सिंथेसिस कुठून होतं, सिक्रेशन कुठं होतं, ट्रान्सपोर्ट कुठं होतं, फिजिओलॉजिकल ऍक्शन काय आहे त्याची, रेग्युलेशन कोण करतं. डिस्क्राईब द हार्मोन सिक्रेटेड बाय एंटेरियर पिट्युटरी अँड पोस्टेरियर पिट्युटरी. त्याच्यानंतर फंक्शन्स, डिसऑर्डर्स ऑफ पिट्युटरी ग्लँड्स, हायपर आणि हायपोसिक्रेशनमुळे. डिस्क्राईब द हार्मोन सिक्रेटेड बाय पॅन्क्रियाज अँड देअर फंक्शन्स. पॅन्क्रियाज अँड देअर फंक्शन हे नाईस टू आहे,
पॅन्क्रियाज वरती फक्त इथे एसीक्यू येईल असं सांगितलंय हार्मोनच्या बेसिसवर. डिस्क्राईब द हार्मोन सिक्रेटेड बाय ॲड्रिनल ग्लँड अँड देअर फंक्शन डिसऑर्डर्स ॲड्रिनल कॉर्टेक्स. त्याच्यानंतर हायपर ॲड्रिनल जे किडनीच्या वर जी टोपी आहे त्याचे हायपो आणि हायपर सिक्रेशन झालं तर काय होईल. डिस्क्राईब द हार्मोन सिक्रेटेड बाय ॲड्रिनल मेडुला ग्लँड अँड देअर डिसऑर्डर्स. इनलिस्ट द ग्लँड्स अँड अदर ग्लँड्स अँड देअर फंक्शन्स जे काही उरलेले आहेत. डिस्क्राईब द सिंथेसिस अँड फंक्शन ऑफ लोकल हार्मोन जे काय ते सुद्धा. याच्यावरती क्वेश्चन एलक्यूला कसं येऊ शकतो. अँटेरियर तुम्हाला कोणताही एक अँटरपिट्युटरीचा हार्मोन विचारतील आणि त्याच्यानंतर म्हणतील इनलिस्ट द हार्मोन सिक्रेटेड बाय इंटरपिट्युटरी आणि एक हार्मोन डिटेलमध्ये. सेम फॉर पोस्टरपिट्युटरी, एक हार्मोन डिटेलमध्ये आणि बाकीच्यांची लिस्ट द्या असं तुम्हाला सांगितलं जाऊ शकतं. त्याच्यामुळे लिस्ट सुद्धा आपल्याला माहित असली पाहिजे. एंटरपिट्युटरी काय सिक्रेट करतं, पोस्टर सिक्रेटरी काय सिक्रेट करतं, पोस्टरपिट्युटरी काय सिक्रेट करतं. ठीक आहे, सर्व काही. त्याच्यानंतर इथे एक चार्ट दिलाय, हा सुद्धा तुम्हाला माहित असलं पाहिजे. कोणत्या चॅप्टरवरून आपल्याला एसीक्यू पाहायला भेटणार आहे, कोणत्या चॅप्टरवरून एलक्यू, कोणत्या चॅप्टरवर फक्त एमसीक्यू, अशा प्रकारचं. पहिलं बघा, एलक्यू येणार नाही पहिल्या 3 चॅप्टरवरून. बेसिक चॅप्टरवरून फक्त एसीक्यू आहे इथे दिलेलं बघा. नो नो नो, म्हणजे याच्यावरती एलक्यू येणार नाहीये. त्याचबरोबर आपल्याला पुन्हा पाहायला मिळतं हे दोष वृद्धिशय आहे, याच्यावरती एलक्यू येणार नाही. क्रियाकाल आहे, याच्यावरती एलक्यू येणार नाहीये. त्याच्यावर फक्त एसीक्यू पाहायला मिळतील. हे पूर्ण चार्ट तुम्हाला प्रत्येक चॅप्टर प्रिपेअर करताना माहिती असायला पाहिजे. मार्क्स डिस्ट्रीब्युशन पाहायला गेलं तर आपल्याला पहिल्या 3 चॅप्टरवरून 8 मार्कचं डिस्ट्रीब्युशन दिलंय, म्हणजे 1 एसीक्यू 3 एमसीक्यू त्यावरून पाहायला मिळतील. त्याच्यानंतर वात, पित्त, कफ, त्याचबरोबर दोष वृद्धिशय आणि क्रियाकाल याच्यावरती 26 मार्कचं वेटेज आपल्याला पाहायला मिळतं. याच्यावरही तुम्हाला या 2 वर एलक्यू पाहायला मिळणार नाहीये. त्याच्यानंतर पुढे पाहायला गेलं प्रकृती, देह प्रकृती, मानस प्रकृती आणि त्यानंतर आहार, अग्नी, आहार पाक याच्यावरही 26 मार्काचं वेटेज आहे. मॉडर्न कडे पाहायला गेलं आपण मॉडर्न कडे फिजिओलॉजी ऑफ होमिओस्टॅसिस, रेस्पिरेटरी सिस्टम, गॅस्ट्रोइंटेस्टिनल ट्रॅक याच्यावरती 23 मार्काचं वेटेज आपल्याला पाहायला मिळतं आणि नर्वस सिस्टम आणि एंडोक्राईन या दोघांना मिळून 17 मार्काचं पाहायला मिळतं. या सर्वांवरती एसीक्यू, एमसीक्यू, एलक्यू सर्व काही पाहायला मिळतं. सर्वात मोठा प्रश्न पोरांना वाटतं की मॉडर्न आणि आयुर्वेद याच्यावरती कृषी क्वेश्चन येतात. मॉडर्न स्किप करू का, आयुर्वेद स्किप करू का, हे स्किप केलं तर काय होईल का. ठीक आहे, सर्वात मोठा प्रश्न. काही स्किप करू नका, कोणताही पार्ट स्किप केला म्हणजे तुमच्या फेल्युअर कडे एक स्टेप आहे हे समजा. बघा आता मॉडर्न आणि आयुर्वेद 1 2 3 4 5 एसीक्यू तुम्हाला आयुर्वेदचे भेटताय. 1 2 3 3 एसीक्यू तुम्हाला मॉडर्नचे मिळत आहे. आणि इकडे सेमच पॅटर्न आहे, 2 आयुर्वेदचे आणि 2 मॉडर्नचे. बघा अशा प्रकारचं वेटेज आपल्याला पाहायला मिळतं. 60-40 म्हणता येईल. परंतु तुम्ही काही जरी मिस केलं तर तुम्ही फेल होऊ शकता. त्याच्यामुळे आयुर्वेद करून फक्त मॉडर्नला इग्नोर करून किंवा फक्त मॉडर्न करू आयुर्वेदला इग्नोर करू अशा शहाणपणा म्हणता येईल तो तुम्ही दाखवू नका. आणि जेवढं काही सिलेबस आहे तेवढा सर्वांवरती नजर गेलीच पाहिजे. आणि तुमच्या सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. पेपर 2 साठीचा व्हिडिओ येईल, या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. पेपर 2 ला येईल आणि सर्व सब्जेक्टचे चॅप्टर वाईज स्ट्रॅटेजीचे व्हिडिओ येतील, IMPचे व्हिडिओ येतील, पेपर कसा लिहायचा आहे सर्व काही व्हिडिओ स्टेप बाय स्टेप पडत जातील. आता यापुढे कोणताही व्हिडिओ आपण इग्नोर नाही करायचा, कारण तो पेंडिंग राहिला की तुम्हाला पुन्हा वेळ भेटणार नाही. चॅनलवरती स्पीड वाढत जाईल, तुम्हाला अभ्यासालाही जास्त वेळ लागणार आहे, पेपरही जवळ आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्हाला सकाळी 12ला एक मिळेल, इव्हिनिंगला 6ला एक, या पॅटर्नमध्ये तुम्हाला व्हिडिओ मिळत जातील. ठीक आहे, डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला इंस्टाग्राम लिंक दिली ती फॉलो करा. आणि एमसीक्यू प्रॉब्लेम, खूप जणांना वाटतं की एमसीक्यू प्रॅक्टिस कुठे करावं. डिस्क्रिप्शन मध्ये व्हॉट्सअप चॅनलची लिंक देतोय. डेली एमसीक्यू प्रॅक्टिस तिथे चालू आहे. 2000 पेक्षा जास्त मुलं तिथं डेली एमसीक्यू सॉल्व्ह करत आहेत. तुम्ही सुद्धा व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा आणि एमसीक्यू प्रॅक्टिस करायला सुरू करा. डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिले आयुर्वेदा मराठी व्हॉट्सअप चॅनल, तुम्ही जाऊन जॉईन करा आणि डेली एमसीक्यू तिथे क्लिक करत चला. लगेच तुम्हाला त्याचं अनालिसिस होत जाईल आणि नवीन टार्गेट पण तिथे आम्ही डेली देत आहोत, ते कम्प्लीट करत जा. थँक्यू व्हेरी मच.